राज्यात कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सध्या ऑक्सिजनचा मोठा तुटवडा निर्माण झाला आहे, त्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. सप्टेंबर 2020 मध्ये जे विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन झालं होतं त्यामध्ये माजी गृह राज्यमंत्री आमदार डॉक्टर रणजित पाटील यांनी सध्याच्या संकटाबद्दल सरकारला सूचित केलं होतं. ही चाहूल जी होती त्याबद्दल सरकारला काही गोष्टी सुचवल्या होत्या, मात्र त्यावर काम झालं नाही आणि आज राज्य ऑक्सिजनच्या प्रश्नासोबत झगडत आहे. स्वतः डॉक्टर रणजित पाटील आपल्यासोबत आहेत. सर, या संदर्भात तुम्ही जे भाषण केलं होतं विधिमंडळात, तुमचं काय ऑब्झर्वेशन होतं आणि का तुम्ही या संदर्भात सरकारला सूचित केलं? बघा, त्याही वेळेला म्हणजे साधारणतः ऑगस्ट सप्टेंबरमध्ये चांगली सपाटून लाट होती, ती पहिली वेव्ह होती. त्या वेव्हमध्ये जे मी तळागाळात जे आपल्याला लोकांचे फोन येतात, आपण हॉस्पिटलमध्ये जातो, मी स्वतः त्यावेळेला राऊंड घेतला होता आणि त्यावेळेला मला जी फर्स्ट इन्फॉर्मेशन मिळायची खालून, डॉक्टर लोक माझ्याशी मोकळ्यापणाने बोलायचे की बाकी तर सगळं होईल पण ऑक्सिजनचा क्रायसिस सध्या पण थोडा थोडा जाणवतो की नेक टू नेक आहे, म्हणजे आज सप्लाय मिळाला तर उद्याचं काम भागतं. अशा परिस्थितीमध्ये थोडं जरी इक्विलिब्रियम गेलं, बॅलन्स गेलं तर कदाचित डिझास्टर होईल. आणि म्हणून मग असं वाटत होतं की एवढं काही फार खर्चिक काम नाही ना, ऑक्सिजनचा प्लांट तयार करणे म्हणजे जर एखाद्या मेडिकल कॉलेजला आपण सिटी स्कॅन मशीन देतो ज्याची किंमत 5-7 कोटी रुपये असते, ऑक्सिजनचा प्लांट 50 लाखात उभा राहतो. तेवढे पैसे तर प्रत्येक कॉलेजला जे टर्शरी सेंटर आहे ट्रीटमेंट करायचं तिथे असायलाच पाहिजे. म्हणून मी हे मांडलं होतं की जर आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली तर कदाचित आपल्याला बाकी सगळ्या गोष्टी मिळतील, पण ऑक्सिजन जर मिळालं नाही तर त्याला पर्याय राहत नाही. आणि म्हणून माझा आग्रह होता की कुठून ऑक्सिजन आणणे किंवा त्याच्यात 5-7 दिवस जाणे, ह्याच्यातून जर मार्ग काढायचा असेल तर सगळे मोठे इस्पितळं जिथे इंटेन्सिव्ह केअर दिल्या जाते, जिथे व्हेंटिलेशन असतात, फोर्स्ड आपल्याला ऑक्सिजन दिलं जातं, तिथे तर ऑक्सिजन प्लांट असायलाच पाहिजे. आणि म्हणून मी म्हणलं होतं की साधारणतः 15 जागेवरती तरी राज्यामध्ये आपल्याला ऑक्सिजन प्लांट उभे करायला पाहिजे. सर, तुमच्यासारख्या लोकप्रतिनिधीला 7 महिन्याआधी हा प्रश्न समजतो, ही मोठ्या संकटाची चाहूल तुम्हाला, तुम्ही सरकारला या गोष्टी सुचवल्यानंतर पुढे काय त्याच्यात कारवाई झाली का, तुमच्याशी काही विचार विनिमय सरकारच्या कोणत्या मंत्र्यांना किंवा सरकारमधील कोणी केला का? माझा आग्रह खरंच ऑक्सिजन प्लांटसाठी याच्यासाठी सुद्धा होता, कारण आता अकोला असेल, वाशिम असेल, बुलढाणा असेल किंवा ज्या जी शहरं कनेक्टेड नाही आहे, रेल्वेशी पण नाही आहे, एअरपोर्ट पासून दूर आहे, अशा जागेवरती तुम्ही ऑक्सिजन नेता नेता तुम्हाला 7-8-10 दिवस जातील. आणि म्हणून शास्त्र असं सांगतं की जर SpO2 90च्या खाली गेलं तर हायपॉक्सिया आपण म्हणायला लागतो, आणि तो जर 80 आणि 70च्या खाली जर जातो बराच वेळपर्यंत तर मग तर ब्रेन आणि हार्टचं डिसफंक्शन सुरू होतं, म्हणजे त्यांचं कामच करण्याची क्रिया कमी होते. अशा परिस्थितीमध्ये आपण आणि मागच्या 10-15 दिवसात बघतो की अनेक हॉस्पिटलने तर जाहीरच केलं की आमच्याकडे ऑक्सिजन नव्हतं म्हणून इतके आमचे देत झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये मला असं वाटतं की ऑक्सिजन प्लांट उभे जर झाले असते तर मला ह्याच्यामध्ये काही खरंच त्याही वेळ लागला. आता पण मला असं वाटतं की याचं दुरागामी परिणाम पुढे सुद्धा राहील, कारण व्हायरसचं असं आहे की त्याचं म्युटेशन होणं, आता जसं म्युटेशन झालेलं आहे जे औषध पहिले चालायचं ते आता चालत नाही, पण ऑक्सिजन ही अशी गोष्ट आहे की ह्या व्हायरसचा पहिला जो अटॅक होतो तो लंगवर होतो आणि म्हणून जीवाला धोका निर्माण होतो, म्हणून ऑक्सिजनशिवाय पर्याय राहत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आजही वेळ गेलेली नाही आपले जागोजागी ऑक्सिजन प्लांट उभे करणे, तोपर्यंत तातडीने व्यवस्था करून इकडून तिकडून कमीत कमी 4 दिवसाची बेगमी असायला पाहिजे ऑक्सिजनची, एवढी तरी शासनाने व्यवस्था करायला पाहिजे. सर, आपण स्वतः डॉक्टर आहात, या क्षेत्रात आजतरी तुम्ही कार्यरत आहात, एक लोकप्रतिनिधी आणि एक डॉक्टर म्हणून नेमकं सरकारनं काय आता ऍक्शन प्लान काय असला पाहिजे, सरकारचं काय वाटत तुम्हाला? आता सध्या जर प्रायोरिटीने कुठलं जर काम करायचं असेल तर शासनाने सगळ्या प्रायव्हेट हॉस्पिटलला सुद्धा याच्यामध्ये सामील करून घ्यायला पाहिजे. असे बरेच इस्पितळं आहेत की ज्यांच्याकडे व्हेंटिलेटर आहेत, ज्यांच्याकडे ह्या सगळ्या व्यवस्था आहे, ज्यांना काम करण्याची इच्छा सुद्धा आहे, पण मान्यता मिळण्याची प्रक्रिया थोडी क्लिष्ट आहे. मी मेडिकल कॉलेजला सुद्धा गेलो, सिव्हिल हॉस्पिटलला सुद्धा गेलो, एखाद्याला जर मान्यता पाहिजे असेल कोविड पेशंटला ट्रीट करायची तर त्याला पहिले कलेक्टरकडे जावं लागतं, त्याच्याकडे 4-5 दिवस जातात, तिथून मग तो अर्ज सिव्हिल सर्जनकडे जातो, नोडल ऑफिसरकडे, नोडल ऑफिसरकडनं टीम जाते, टीम पाहणी करून येते, पुन्हा तो अर्ज कलेक्टर ऑफिसमध्ये जातो, कलेक्टर ऑफिसला ती अंतिम मान्यता होते, मग पुन्हा सिव्हिल सर्जनकडे येते, याच्यात 10-15 दिवस निघून जातात. असं नाही झालं पाहिजे म्हणून मी विनंती करतोय की या सगळ्या मान्यता उलट शासनाने आणि यंत्रणेनी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाऊन प्रायव्हेट डॉक्टरांची भेट घेऊन त्यांना एनकरेज करून त्यांना कन्व्हिन्स करून त्यांचे हॉस्पिटल, कारण आता आव्हाड फटल्यासारखी परिस्थिती आहे. प्रत्येक मान्यताप्राप्त हॉस्पिटलमध्ये 100-150 पेशंटचं वेटिंग आहे
अशा परिस्थितीमध्ये जिथे व्यवस्था आहे आणि सगळ्यांनाच काही व्हेंटिलेटर नाही लागत, सगळ्यांनाच काही ऑक्सिजन लागत नाही, 70% लोकांना ज्यांचा सिटी स्कोर 10 आहे आणि 12 आहे त्यांनाही बिना ऑक्सिजनचे दुरुस्त होतात, पण सेंटर तरी उभे राहिले पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती राहील की ही यंत्रणा अधिक सुटसुटीत करावी, कमी ह्युमन इंटरफेसची करावी, डिजिटल पद्धतीने झाले तर फारच चांगलं, एका खिडकीतून हे सगळं झालं पाहिजे याची मी सगळ्यांना विनंती करतोय शासनाला. सरकार निवेदन आता असं एकदम या वेळी म्हणणं हे योग्य होणार नाही. आताची परिस्थिती अशी की याच्यावरती डिस्कस न करता आपण ज्या परिस्थितीला आणीबाणीची परिस्थिती आली सगळ्यांनी एकत्र मिळून या लढाईला आपण आता समोरा जायला पाहिजे. लोकांनी सुद्धा म्हणजे आज आपण बघतो की एवढं सगळं असून म्हणजे थोपवलेलं लॉकडाऊन पेक्षा मनावर घेतलेलं लॉकडाऊन जास्त महत्वाचं असतं. आणि मला असं वाटतं की आपण आपल्यापासून ही सुरुवात करायला पाहिजे. शासन आपलं काम करेल, आपण आपलं काम करायला पाहिजे. लोकांनी स्वतःहून स्वतःवरती निर्बंध घालायला पाहिजे. ही चेन ब्रेक करायची असेल तर शासनाने सुद्धा काही गोष्टी प्रायोरिटीने करायला पाहिजे. मी नाही म्हणणार नाही असं नाही, पण शासनाने मान्यता लवकर द्यायला पाहिजे, हॉस्पिटलला जास्त इन्वॉल्व्ह करायला पाहिजे. आणि जसं आदरणीय आमचे पंतप्रधान मोदी साहेब नेहमी म्हणतात की जन भागीदारीशिवाय काय होऊ शकत नाही, तसंच शासनाच्याच आरोग्य यंत्रणेवरती विसंबून न राहता प्रायव्हेटमध्ये जे खासगी रुग्णालय आहेत त्यांना सगळ्यांना समाविष्ट करून घ्यायला पाहिजे. आदरणीय आमचे माजी मुख्यमंत्री आणि विरोधी पक्ष नेते श्री देवेंद्रजी फडणवीस नेहमी सांगतात की आता ह्याच्यामध्ये पुढे येऊन प्राथमिकतेने काही असं दाखवण्यापेक्षा की सगळं ऑल वेला, यापेक्षा रियालिटी खाली जाऊन पाहून आपण जे काय त्याच्यातून मार्ग काढायचा तो मार्ग काढायला पाहिजे. एकतर प्रत्येक शहरामध्ये जर एखाद्या हॉस्पिटलला काही वेळ लागत नाही ना पाहिला, एखाद्या हॉस्पिटलला जर तुम्ही गेले तर तिथे कळते की तुम्हाला वेटिंगचे किती पेशंट आहेत. आपल्या इथे उदाहरणार्थ अकोल्यामध्ये एकही हॉस्पिटल असं नाही आहे की जिथे 50 पेशंट वेटिंग नाही आहेत फोनवरती सांगितलेले. ही परिस्थिती निर्माण नाही झाली पाहिजे. 70-75% ऑक्युपन्सी जर पूर्ण झाली एखाद्या हॉस्पिटलची तर दुसरी व्यवस्था निर्माण करणे हे त्या इंडिकेशनमध्ये दिलेलं आहे, हे त्या मानकामध्ये दिलेलं आहे. तसं हे झालं पाहिजे प्रायोरिटी, म्हणजे आपल्याला प्रत्येक पेशंटला इंडोर तरी करता आलं पाहिजे एवढी आपण अजेंडा ठेवला पाहिजे. सर शेवटचा प्रश्न करायचा, आता आपण अकोल्याच्या जिल्हा रुग्णालयात आपण वैद्यकीय अधिकारी म्हणून काम केलं, तर जवळपास 13 वर्षाचा कालावधी आपण तिथे काम केलेलं, अकोल्याच्या एकंदरीत परिस्थितीबद्दल तुम्हाला सध्या काय वाटतं, काय केलं पाहिजे सरकारनं प्रशासन? आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता सध्या म्हणजे साधारणतः 500-550 पेशंट मेडिकल कॉलेजमध्ये, त्याची कॅपॅसिटीच तेवढी. मग आता कोविडेतर रुग्णांनी कुठे जावं? कोविडचा तर प्रश्न आहेच. माझं असं म्हणणं आहे की तातडीने पूर्ण मेडिकल कॉलेज हे कोविड हॉस्पिटल, डेडिकेटेड कोविड हॉस्पिटल म्हणून करावं. आणि आमच्या इथे तयार होऊन बसलेलं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. मी जसं ऑक्सिजन बद्दल बोलत होतो ना, तसंच मी आता पुन्हा एकदा सूत्रवाच करतो की अकोल्याच्या जनतेचा अंत पाहू नका. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल जे 150 कोटी रुपये जवळपास खर्च करून उभं झालेलं आहे, ते शोभेची वस्तू 2 वर्षापासून बनलेली आहे. मी काल माहितीच्या अधिकारात सगळे कागदपत्र मागवलेले आणि मी वारंवार सांगून सुद्धा जर काही त्याच्यामध्ये होत नसेल तर मला जनहित याचिका दाखल केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. माझी तयारी झालेली आहे. मी तुमच्या माध्यमाद्वारे सरकारला सुद्धा विनंती करतो की आता तरी तुम्ही ते हॉस्पिटल चालू करा. म्हणजे तिथे सिटी स्कॅनची मशीन आहे. मी तुम्हाला सांगतो, मी जेव्हा विचारलं की मेडिकल कॉलेजमध्ये आज सिटी स्कॅन किती होतात, ज्या दिवशी 500 रुग्ण तुमच्याकडे भरती होते तेव्हा त्यांनी सांगितलं की 5 ते 10 सिटी स्कॅन होतात. मग मी यवतमाळच्या मेडिकल कॉलेजला विचारलं, तिथे 50 होतात, अमरावतीला 50 होतं, मग आपल्याकडेच 5-10 का होता? कारण तिथे यंत्रणा नव्हती. रिझन त्यांना माहिती त्यांचं. पण आजही तिथे मोबाईल एक्सरे वरती एक्सरे काढून जर तुम्ही सिटी स्कोर ठरवता तर मला असं वाटतं की आपण खूप मागे राहून जाऊ याच्यामध्ये. आजच्या परिस्थितीमध्ये सिटी स्कोर तयार करायचं, आता प्रोग्नोसिस डिसीजचा किती झालेला आहे, रोगाचं प्रमाण शरीरामध्ये किती वाढलेलं आहे छातीमध्ये, हे सिटीवरूनच कळतं. आणि म्हणून एक मशीन जर तिथे सील बंद पडलेली आहे, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलला एक सिटी स्कॅन मशीन 2 वर्षापासून धूळखात पडलेली आहे, ती उपयोगात येत नाही आहे, याच्यापेक्षा अजून वेदना दुःख काय असू शकतं? हे वारंवार सांगून होत नसेल तर आम्हाला आता सविनय कायदा हाती घ्यावा लागेल किंवा मग आम्ही न्यायपालिकेत जाऊ, आम्हाला जनहित याचिका दाखल करावी लागेल. हे दोनच गोष्टी आता शासनाने आमच्या समोर ठेवल्या. दुसरी गोष्ट अकोल्यासाठी, लोकांना बोलावून IMA ला कॉन्फिडन्समध्ये घेणे, IMA च्या डॉक्टरांना बोलावून ज्यांना इच्छा आहे काम करायची त्यांना स्वतःहून परवानगी देणे, एक खिडकी योजना करून जसं मी सांगितलं की एका खिडकीतनच एका दिवसात कोणाचा मान्यतेचा अर्ज असेल तर त्याच्यावरती निर्णय तरी घेणे, करायचं का नाही करायचं. तुम्ही हो पण सांगत नाही पण सांगत नाही. मी उदाहरण देतो तुम्हाला, 20-20 दिवस लोकांचे अर्ज पडलेले आहेत तिथे. अजून तरी शासनाने हे प्रायोरिटीने करायला पाहिजे.
संसदीय व्यवस्था जी है देशासमोर राज्यासमोर प्रश्न सोडवण्यासाठी निर्माण के लिए सभागृहात होणाऱ्या चर्चा आणि प्रश्न जे उपस्थित केले जातात त्यावर सरकारने गांभीर्याने विचार केला तर अनेक प्रश्न सहज सुटू शकतात। डॉक्टर रणजित पाटील यांचं ते भाषण नेमकं तेच सांगणार आहे। उमेश अरुणे, एबीपी माझा, अकोला। एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट।